चंदनाचा पाट सोनियाचे ताट, चंदनाचा पाट सोनियाचे ताट, आली आली दिवाळी बहीण भावा ओवाळी, बहीण भावा ओवाळी. सर्व सणांमध्ये दिवाळी हा माझा आवडता सण आहे. दिवाळी हा अश्विन मध्य अमावस्येला येतो. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे. दिवाळी हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. ह्या दिवशी माता सीतेला लंकेतून मुक्त करून आणि 14 वर्षांचा वनवास पूर्ण करून भगवान श्रीराम अयोध्यात परतले होते. दिवाळीच्या दिवसात आमच्या घरी खूप धूमधाम असते. आम्ही एक आठवडा आधीच घराची साफसफाई सुरू करतो. दारावर तोरण बांधतो. मी आणि दादा आम्ही दोघेही घरीच आकाशकंदील बनवतो. लाडू, करंजा, चकली आणि शंकरपाळे असे विविध पदार्थ आई घरी बनवते. हे खमंग असल्यामुळे आम्हाला खूप आवडतात. आई बाबा दिवाळीला आम्हाला नवीन कपडे घेतात. दीपावली हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ म्हणजे दीपा आणि आवली. हा दिव्यांचा सण आहे. यात 5 दिवस आहेत. पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारसापासून दिवाळी सुरू होते. वसुबारसाला गाई आणि तिच्या वासला ओवाळले जाते. धनत्रयोदशी या दिवशी नवीन वस्तू खरेदी केले शुभ मानले जाते. या दिवशी धन्वंतरी ह्या देवाची पूजा केली जाते. या दिवशी धन्वंतरी समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन प्रकट झाले. या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी उठणारे अभ्यंग स्नान केले जाते. नरक चतुर्दशी या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुर राक्षसाचा वध केला. लक्ष्मी पूजन हा दिवाळीपेक्षा जास्त महत्त्व आहे. या दिवशी लक्ष्मी आणि कुबेर यांची भक्तिभावाने पूजा होते. तसेच गणेश, सरस्वती आणि लक्ष्मी यांचीही पूजा होते. दीपावली पाडवा या दिवशी गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीला टिळक करून आणि त्यांचा आशीर्वाद घेतात. ह्या दिवसाला बलिप्रतिपदा देखील म्हणतात. भाऊबीज हा बहीण भावाचा प्रेमाचे प्रतीक आहे. ह्या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. दिवाळी हा चांगुलपणा, प्रकाश, आनंदी व प्रगतीचे प्रतीक आहे. म्हणून दिवाळी हा माझा आवडता सण आहे. आम्ही मुले ह्या दिवशी हे गाणं म्हणतो. दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मीपणाच्या, माझ्या लक्ष्मीपणाच्या, लक्ष्मण कोणाचा, लक्ष्मण कोणाचा, माझ्या आई बापाचा, माझ्या आई बापाचा, आई बाप कोणाचे, आई बाप कोणाचे, माझ्या देवाचे, माझ्या देवाचे.